Hello, welcome to the class of pharmacology and toxicology. Today we are going to study the factors which are affecting the drug distribution. You know that after administration of the drug is disintegrated, then dissolved and then absorbed from the GI tract. Then it reach to the systemic circulation. To show the action, it must reach to the site of infection or site of impact, so that the here the distribution of drug plays an important role. Distribution step plays an important role. So what are the factors which affect this distribution of drug? First one is plasma protein binding. The drugs sometimes reach to the plasma and binds to the proteins, plasma proteins like albumin, and that bounded drug is not available for the distribution, while the unbound drug is available for distribution. That unbound drug is also known as free drug. That free drug is only available for the distribution. Drug bound to the plasma protein is in equilibrium with the free drug. The quantity of the free drug and bounded drug are in equilibrium. So only unbound drug is available for distribution. The drug which is not bound to the protein is available for the distribution, while the bounded drug itself releases slowly for showing the sustainable action. ओके, प्लाझ्मा प्रोटीन बाइंडिंग म्हणजे काय? पहिल्यांदा ड्रग जो आहे ॲब्सॉर्ब झाल्यानंतर सिस्टमिक सर्क्युलेशन नंतर ॲक्शन दाखवण्यासाठी तो काय, जिथं इन्फेक्शन आहे किंवा साईट आहे जिथं आपल्याला इफेक्ट दाखवायचा आहे त्या साईटपर्यंत पोचणं गरजेचं आहे. त्यालाच काय म्हणतो आपण? डिस्ट्रीब्युशन. ह्या डिस्ट्रीब्युशन प्रोसेस कशामुळे अफेक्ट होती? तर त्यातला पहिला फॅक्टर जो आहे तो प्लाझ्मा प्रोटीन बाइंडिंग. आता सिस्टमिक सर्क्युलेशनमध्ये काय आहे? ब्लड आहे, ब्लडमध्ये प्लाझ्मा आहे. तर प्लाझ्मामध्ये जे प्रोटीन्स आहेत त्या समटाईम्स त्या प्रोटीनला जाऊन ड्रग जो आहे तो बाउंड होतो आणि त्यामुळं प्लाझ्मा प्रोटीन बाइंडिंग होतं. प्लाझ्माचं आणि प्लाझ्मा प्रोटीन जे आहे आणि ड्रग त्याचं काय होतं? बाइंडिंग होतं आणि त्यामुळे ड्रग अवेलेबल होत नाही डिस्ट्रीब्युशनसाठी. त्यामुळे त्याचं डिस्ट्रीब्युशन होत नाही. जो अनबाउंडेड ड्रग आहे, जो बाउंड झालेला नाही प्रोटीनला, तोच फक्त त्यालाच काय म्हणतो आपण? फ्री ड्रग. तो काय फक्त डिस्ट्रीब्युशनसाठी अवेलेबल राहतो. ड्रग बाउंड टू द प्लाझ्मा प्रोटीन इज इन इक्विलिब्रियम विथ द फ्री ड्रग. फ्री ड्रग जेवढ्या प्रमाणात आहे त्याच्याच प्रमाणात काय असतो? अनबाउंड ड्रग पण असतो. फ्री ड्रग जेवढ्या प्रमाणात आहे त्याच प्रमाणात काय असतो? बाउंडेड ड्रग पण. जेवढ्या प्रमाणात प्रोटीनला बाइंड होतो तेवढ्याच प्रमाणात तो काय होतो? फ्री पण असतो. Only unbound drug is available for distribution. Next factor is physicochemical characters. The physicochemical characters mean the distribution of drug depends upon the lipid solubility of drug, whether it is lipid soluble or water soluble. That nature of that drug depends upon that the distribution is dependent. Distribution of drug depends upon lipid solubility of it. Higher the lipid solubility of pharmacological agent, more widely it is distributed in the body. जेवढी लिपिड सोल्युबिलिटी जास्त असेल तेवढ्या जास्तीत जास्त ड्रग जो आहे तो डिस्ट्रीब्यूट होतो. पण डिझॉल्व्ह होण्यासाठी काय, त्याची वॉटर सोल्युबिलिटी जास्त पाहिजे. त्यामुळं ड्रगला दोन्ही कॅरेक्टर्स पाहिजे. कसले? वॉटर सोल्युबल पण पाहिजे आणि लिपिड सोल्युबल पाहिजे. लिपिड सोल्युबल हा कशासाठी इम्पॉर्टंट कॅरेक्टर आहे? ड्रग डिस्ट्रीब्युशनसाठी. तर वॉटर सोल्युबल कशासाठी? डिझोल्युशन होण्यासाठी इम्पॉर्टंट आहे. नेक्स्ट इज route of administration. In this route of administration, drugs administration by parenteral route are better and widely distributed to organs and tissues with rich blood supply than the drugs administered by oral route. Oral route न काय फर्स्ट पास इफेक्ट जो आहे तो दिसून येतो. मेटाबॉलिझम होतं ड्रगचं, त्यामुळे काय होतं? ड्रग जो आहे तो बेटर रीच होत नाही. कुठं? तुमच्या ॲक्शन जिथं दाखवायची ड्रगची तिथपर्यंत व्यवस्थित ड्रग डिस्ट्रीब्यूट होत नाही. जर पॅरेंटल रूट न दिला तर हाय ब्लड फ्लोमध्ये ड्रग डायरेक्टली इन्सर्ट केल्यामुळं 100% बायोअवेलेबिलिटी असते. त्यामुळं ड्रग जो आहे तो क्विकली डिस्ट्रीब्यूट होतो कुठपर्यंत? ऑर्गनपर्यंत. त्यामुळं ही रूट ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन जे आहे ते ड्रगच्या डिस्ट्रीब्युशनला अफेक्ट करतं. त्यामुळं पॅरेंटल रूटनं बेटर आणि वाईडली डिस्ट्रीब्यूट होते दॅन ओरल रूट. नेक्स्ट इज रिजनल ब्लड फ्लो. Blood supply to the various tissues from one tissues to another.
डिस्ट्रीब्युशन ऑफ ड्रग्ज इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द ब्लड फ्लो इन टू द टिश्यूज. म्हणजे जेवढा जास्तीत जास्त ब्लड फ्लो असेल टिश्यूजला तेवढं जास्तीत जास्त ड्रग डिस्ट्रीब्यूट होणार. म्हणजे हायली परफ्युज्ड ऑर्गन जे आहेत, म्हणजे जिथं जास्तीत जास्त ब्लड फ्लो जातो आहे, हायली परफ्युज्ड लिव्हर्स आहेत, लिव्हर आहे किंवा ब्रेन आहे किंवा हार्ट आहे, ते जे हायली परफ्युज्ड ऑर्गन्स आहेत त्या हायली परफ्युज्ड ऑर्गन्समध्ये जास्तीत जास्त ड्रग डिस्ट्रीब्यूट होतो. म्हणजे काय, जेवढा जास्तीत जास्त ब्लड फ्लो रिजनल ब्लड फ्लो असेल तेवढा जास्तीत जास्त ड्रग त्या प्रमाणात डिस्ट्रीब्यूट होणार आहे. त्यामुळे रिजनल ब्लड फ्लो काय करतो, अफेक्ट करतो कशाला, तुमच्या ड्रग डिस्ट्रीब्युशनला. फिफ्थ नेक्स्ट इज डिफरंट मेकॅनिझम ऑफ ड्रग ॲक्शन.